नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. हॅलो फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू सॉल्व द इंग्लिश वर्कशॉप ऑफ अ हिरोईन ऑफ द सी फ्रॉम स्टँडर्ड 8th इंग्लिश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील अ हिरोईन ऑफ द सी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1, फाइंड फ्रॉम द स्टोरी द अँटोनम्स ऑफ. गोष्टीमधून पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. कॉवर्ड, ब्रेव. कॉवर्ड म्हणजे भित्रा आणि ब्रेव म्हणजे धाडसी. रेअर, कॉमन. रेअर म्हणजे दुर्मिळ आणि कॉमन म्हणजे सर्वसामान्य. केअरलेसली, केअरफुली. केअरलेसली म्हणजे निष्काळजीपणे आणि केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक. डिसॲग्रीड, ॲग्रीड. डिसॲग्रीड म्हणजे असहमत असणे आणि ॲग्रीड म्हणजे सहमत असणे. सेल्फिश, अनसेल्फिश. सेल्फिश म्हणजे स्वार्थी आणि अनसेल्फिश म्हणजे निस्वार्थी. एनिमीज, फ्रेंड्स. शत्रू आणि मित्र. हॅप्पी, अनहॅप्पी. आनंदी आणि दुःखी. आणि फॉरगॉट आणि रिमेंबर, विसरणे आणि लक्षात ठेवणे. क्वेश्चन नंबर 2, पिक आउट वर्ड्स फ्रॉम द स्टोरी. मेक अ लिस्ट ऑफ 8 वर्ड्स रिलेटेड टू सी ट्रॅव्हल. मित्रांनो, समुद्र प्रवासाशी संबंधित 8 शब्द आपल्याला गोष्टीमधून शोधून लिहायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, लाईट हाऊस. आता इतर शब्द पाहूयात आपण समुद्र प्रवासाशी संबंधित. शिप, शिप म्हणजे जहाज. रॉक्स, रॉक्स म्हणजे खडक. सेलर्स म्हणजे खलाशी. स्टॉर्म्स, स्टॉर्म्स म्हणजे वादळे. शिपव्रेक म्हणजे जहाज फुटी. आयलँड्स, आयलँड्स म्हणजे बेट. वाइंड, वाइंड म्हणजे वारा. आणि वेव्ज, वेव्ज म्हणजे लाटा. क्वेश्चन नंबर 3, राईट एनी 2 डायलॉग्स फ्रॉम द स्टोरी विच प्रूव्स द फॉलोइंग. पुढे दिलेले मुद्दे सिद्ध करतील अशी 2 संभाषण आपल्याला गोष्टीमधून शोधून लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 1, ग्रेस डार्लिंग वॉज सेल्फलेस अँड ब्रेव. ग्रेस डार्लिंग ही एक निस्वार्थी आणि धाडसी मुलगी होती. आन्सर, वी मस्ट रेस्क्यू देम बिफोर दे आर ड्रोन्ड. आणि सेकंड, आय कॅन हेल्प यू फादर. आय एम स्मॉल बट आय एम स्ट्रॉंग. You and I have often rowed together. We can reach those unfortunate people. Second question, William Darling was unwilling to take a risk. William Darling यांची धोका पत्करण्याची इच्छा नव्हती. Answer 1, it is hopeless. We can do nothing. आणि second, how can I row a boat by myself through these waves? If only I had another man here to help me. Third question, Mrs. Darling discouraged them from trying to rescue. Answer 1, no, how will it help those poor people if you are drowned? And second, you cannot row in the storm. Do not try. A girl like you, Grace, cannot do a man's job. Let us pray for them. या 2 वाक्यावरून आपल्याला समजतं की मिसेस डार्लिंग ग्रेसला आणि तिच्या वडिलांना काय करत होत्या तर निराश करत होत्या. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4, आन्सर इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. त्यातला फर्स्ट क्वेश्चन पाहूयात. सी स्टेड बॅक होम विथ हर पॅरेंट्स. हू. ती तिच्या आई वडिलांसोबत घरी राहिली. कोण? आन्सर, ग्रेस स्टेड विथ हर पॅरेंट्स. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन बी, अ शिप वॉज व्रेक्ड दॅट नाईट. व्हाय. त्या रात्री ते जहाज फुटलं का? आन्सर, द शिप व्रेक्ड अपॉन द रॉक्स बिकॉज ऑफ अ टेरिबल स्टॉर्म. एका भयानक वादळामुळं ते जहाज खडकाला आपटून फुटलं. क्वेश्चन सी, 9 men and women did not drown. Why not? एकूण 9 पुरुष आणि स्त्रिया का बुडाले नाहीत? आन्सर, बिकॉज दे कुड क्लाइम्ब टू अ रॉक अँड क्लंज टू इट. कारण त्यांनी काय केलं होतं, एका दगडाचा आधार घेतलेला होता आणि दगडावरती
उभे होते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर डी. ग्रेस सेड सी वुड हेल्प हर फादर टू रेस्क्यू. हाऊ. ग्रेस म्हणाली की ती त्या लोकांना वाचवण्यासाठी तिच्या वडिलांना मदत करेल. कशी? आन्सर. सी वुड रो विथ हर फादर अँड रीच दोज अनफॉर्च्युनेट पीपल. ती तिच्या वडिलांच्या बरोबर नाव वल्लवेल आणि त्या दुर्दैवी लोकांच्या पर्यंत पोहोचेल. क्वेश्चन नंबर ई. युझिंग ऑल देअर स्ट्रेंथ टू रो दे केम देअर फेअर. त्यांची पूर्ण शक्ती ताकद वापरून ते पोहोचले. कुठे पोहोचले? आन्सर. नियर द रॉक्स. ते 9 दुर्दैवी लोक ज्या खडकावरती अडकलेले होते तिथं ही ग्रेस आणि तिचे वडील पोहोचले. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 5. हाऊ कॅन यू ॲज अ यंग स्टुडंट हेल्प पीपल इन अ टेरिबल रोड ॲक्सिडेंट. एक तरुण विद्यार्थी म्हणून एका भयानक रस्ते अपघातामध्ये सापडलेल्या लोकांना तुम्ही कशी मदत कराल? राईट 5 टाइप्स ऑफ ॲक्शन यू कॅन टेक. तुम्ही करू शकाल अशा 5 कृती लिहा. आन्सर. 1. ट्राय टू हेल्प देम आउट ऑफ द डिझास्टर. 2. ब्रिंग इंजुर्ड पर्सन्स टू सेफ प्लेस. 3. कॉल द ॲम्ब्युलन्स. 4. कॉल द पोलीस. 5. कॉल द पीपल अँड डॉक्टर्स फॉर हेल्प. नेक्स्ट क्वेश्चन. हाऊ विल यू हेल्प द पीपल हू मेट विथ ॲन ॲक्सिडेंट. अपघातामध्ये सापडलेल्या लोकांना तुम्ही कशी मदत कराल याचा पुढील तक्ता पूर्ण करायचा आहे. आन्सर. अरेंज टू सेंड द अफेक्टेड पीपल टू हॉस्पिटल्स. गिव्ह फर्स्ट एड विथ द हेल्प ऑफ लोकल डॉक्टर्स. कॉल द लोकल पीपल फॉर हेल्प. कॉल द पोलीस. कॉल द ॲम्ब्युलन्स. रिमूव्ह द इंजुर्ड पर्सन्स टू सेफ प्लेस. अशा महत्त्वाच्या कृती आपण अपघाताच्या वेळी करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर 6. थिंग्स टू डू. त्यातला पहिला क्वेश्चन आहे. डिस्क्राईब द लाईफ ऑफ अ फॅमिली हू लिव्स इन द लाईट हाऊसेस. दीपस्तंभावरती राहणाऱ्या लोकांचं जीवन कसं असतं याचं वर्णन करा. आन्सर. द फॅमिली हू लिव्स इन अ लाईट हाऊस लिव्ह व्हेरी हार्ड अँड टफ लाईफ. दे लिव्ह away from towns and cities. Their nearest neighbors are many miles away from them. They have to teach their children to read and write in the lighthouse only. They live a lonely life. Strong winds, waves and storms are their usual companions. The family is used to them. Next question. Rewrite the story in your medium of instruction. A heroine of the sea ही कथा मराठीमध्ये लिहा. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 7. डिस्कस इन ग्रुप्स अँड राईट अबाउट द लाईफ ऑफ ग्रेस युझिंग द फॉलोइंग गाईडलाईन्स. पुढील मुद्द्यांचा वापर करून गटामध्ये चर्चा करा आणि ग्रेसच्या आयुष्याबद्दल माहिती लिहा. आन्सर बघा. ग्रेस डार्लिंग लिव्ड इन अ लाईट हाऊस विथ हर फादर अँड मदर. Grace's father taught her to read and write. He also taught them to be honest, brave, and unselfish. Grace was used to frequent storms in the sea. She was warm and safe in the lighthouse, but she always was unhappy about the poor sailors who were at the sea in the storms. She was unselfish and thought of others. She had a helping nature. She saw some people clinging onto the rocks on a stormy night. She convinced her parents to rescue those unfortunate passengers. Her father and she herself rode to the rocks in that stormy weather and rescued them. Anyhow, the passengers were brought back safe in the lighthouse. She took care of them, warmed them, and fed them well. When those people returned back to their home in England, they told the story of the darlings. Their heroism was rewarded. They became famous everywhere. Next question. Question number 8.
Imagine you have read in the news about how Grace Darling's courage and saved some shipwrecked people. Write a letter of congratulations to her and her family for the brave and human act. फुटलेल्या जहाजातील काही लोकांना ग्रेस डार्लिंगच्या धाडसाने कसे वाचवले याची बातमी तुम्ही वाचली आहे अशी कल्पना करा. त्यांनी केलेल्या शौर्यपूर्ण व मानवतावादी कृत्याबद्दल तिचे व तिच्या कुटुंबाचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. पुढे एक पत्राचा नमुना दिलेला आहे, तो पहा मित्रांनो. सचिन पाटील, विवेकानंद नगर, रत्नागिरी. डिअर ग्रेस, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. I read the news about your courage and humanity in saving some shipwrecked people. Grace, you risked your own life and rescued those 9 helpless passengers who were clinging onto the rock for the whole night in the fierce storm. Your father and you rowed to the rocks in the strong wind and rain and rowed back fierce the dangerous sea to rescue them all turn by turn. We cannot believe that such a small girl like you could achieve such a great feat. Commendable. Not only that you have rescued them, but you, like your mother, also took care of them till they were completely well. Your family's extraordinary courage and selfless attitude are really praiseworthy. You deserve the love, respect and honor that you are getting all over the world. Congratulations again, yours loving friend सचिन पाटील. अशा प्रकारचं पत्र आपण इथं लिहू शकतो. पुढचा घटक आहे लँग्वेज स्टडीचा आणि याच्यामध्ये प्रश्न ए आहे, चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग फ्रॉम द अल्टरनेटिव्स. पहिला प्रश्न आहे सी वॉज ओनली अ लिटल वुमेन आणि आन्सर आहे वॉजंट सी. दिलेलं वाक्य होकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग नकारार्थी करावं. दुसरा प्रश्न, ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाइम टू रेस्ट आणि आन्सर आहे डिड सी. आणि तिसरा प्रश्न आहे सी रिस्क्ड हर ओन लाईफ, डिडंट सी असं याचं आन्सर असणार आहे. क्वेश्चन नंबर बी, चूज द प्रॉपर मॉडल टू फिल इन द गॅप. त्यातलं पहिलं आहे बघा, दे डॉट डॉट हिअर एनिथिंग एल्स आणि आन्सर येणार आहे दे कुड नॉट हिअर एनिथिंग एल्स. त्यातील दुसरं आहे 9 men and women डॉट डॉट क्लाइंब ऑन द रॉक आणि आन्सर आहे द 9 men and women कुड क्लाइंब ऑन द रॉक. तिसरं आहे डॉट डॉट यू एव्हर स्लीप अगेन आणि याच्यामध्ये योग्य मॉडेल येणार आहे विल यू एव्हर स्लीप अगेन. आणि चौथं आहे वी डॉट डॉट डू समथिंग आणि याच्यामध्ये मॉडेल असणार आहे वी मस्ट डू समथिंग. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात, मॅच द सेंटेन्सेस विथ देअर टाइप्स. मित्रांनो, इथं आपल्याला वाक्य आणि वाक्याचा प्रकार यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिलं वाक्य पाहूयात, सेंटेन्स ए, डू नॉट ट्राय. हे वाक्य आज्ञार्थी म्हणजेच इम्पिरेटिव्ह सेंटेन्स आहे. बी सेंटेन्स बघा, विल यू एव्हर स्लीप अगेन. हे वाक्य प्रश्नार्थक म्हणजेच इंट्रोगेटिव्ह वाक्य आहे. तिसरं पाहूयात, ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाइम टू रेस्ट नाऊ आणि हे जे सेंटेन्स आहे मित्रांनो ते असर्टिव्ह म्हणजेच स्टेटमेंट आहे. आणि चौथं उरलेलं आहे नो नो सी एक्सक्लेम्ड. हे जे वाक्य आहे ते एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजेच उद्गारवाचक वाक्य आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ हिरोईन ऑफ द सी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.